शेनवारा दिवचले हिंदू जनजागृती समितीन शिवप्रेमींनी जागृताय मिरवणूक काढली। या वेळार वाळपय पालिकेन हातवाडा जंक्शना वयलो शिवाजी पुतळो काढला म्हण या मुद्द्याचेर संघटनेन भर दिलो। RDX खातीर दिवचलीच्यान चंदू मांद्रेकार। हिंदू एकतेचा हर हर महादेव, हर हर महादेव, जय तू हिंदू राष्ट्र, जय तू हिंदू राष्ट्र। तर या ठिकाणी आपण 3 विषयाला धरून मागणी करणार आहोत। तर पहिला विषय म्हणजे हिंदूंच्या श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनधिकृत ठरवून पालिकेने हटवण्यात आलेला आहे। हिंदूंचं स्वराज्य व्हावं त्या ठिकाणी महाराजांनी मुसलमानांना अवहेलना नाहीये, त्यांना दूर केलं नाही, ख्रिश्चनांना दूर केलं, इतर धर्मियांना दूर केलं नाही, सर्वांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली। पुढच्या येत्या निवडणुकीत विचार करा, त्या सरकाराला ह्याच भूमीत आपल्याला गाडायचंय। जसं महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानला गाडला त्याच पद्धतीने ह्या अल्पसंख्याकांचं लांबून चालन करण्याला सरकाराला ह्याच भूमीत गाडायचंय, अशी आपण शपथ घेऊया महाराजांच्या साक्षीनं। आणि एक सांगपाची घटना म्हणल्यार शिवाजी महाराजांचा पुतळो काढून 2 दिवस असं एक भयानक ऍक्सिडेंट झाला तिथे सरकार ते सगळं मोडून ठेवलेलं आहे। जेन्ना कोण शिवाजी महाराज खंय जाय बघितल्यार जेन्ना कोण गाडी चलयता आनी कितें चलयता तो एक आदर्श बारीक भुरग्यांना विचारता बाबा कितें काय म्हणे शिवाजी महाराज कोण काय तो सांगू मागीर जेन्ना ते बारीक भुरगे सांगता छत्रपती शिवाजी महाराज कितें जालें तेजे आदर्श कितें आसले तो एक आदर्श आमकां थंय जाय आसलो। हेंच्यांनी गाडी करपणीन एका म्हयन्याच्या हातून तुका शिवाजी महाराजांचो पुतळो जायो हिंदू धर्माक गेल्या म्हणून हाडून पयलींच्या जाग्यार हिंदूच्या हेतून बसयलो आनी शिवप्रेमीक सुद्दां सांगूं ना मग कितें करून आमी शिवाजीचो पुतळो बसयला कितें करूया काय म्हणून खंय बसोया काय म्हणून सगळे घटना घडल्यो शिवाजीचो पुतळो हाडून बसयलो। आणि आयज आमी अशें जर वकी रावले जाल्यार फाल्यां हो तेंचो तो जे कोण काडपाक सोदता तेंचो जो प्रमाण आसा तो वाडत वयतलो। आयज आमचे पुतळे काडले गेले, फाल्यां आमच्या मंदिरांचेर सुद्दां आमकां भंय आसा। ह्या खातीर आमकां सगळ्या हिंदू लोकांक जागृत रावपाची गरज आसा। आणि हांगासर हिंदू जनजागृती समिती जी आमी म्हणटात आमचे सगळ्याचे आमचे हिंदूचे रक्षण करपा खातीर हांगासर आसली आसा। त्या दिवशी आम्ही लगेच मोर्चा नगरपालिकेवरती नेला, तिकडं आपल्या पोलीस शासनाकडे नेला, त्यांना जाब विचारला का तुम्ही मध्यरात्री असं पहाटे असं का काढला पुतळा, तो आपल्याला सांगा। तर त्याने त्याच्याकडे जास्त उत्तर नव्हतं, तर तो बेकायदेशीर होता एवढंच त्यांच्याकडे उत्तर होतं। मी या राज्य शासनाला विचारतो की आपल्या या गोमंतकात किंवा या वाळपईमध्ये जे काय सगळं चाललंय ते सगळं लिगल आहे का, म्हणजे सगळं बेकायदेशीर नाही असं तुमचं म्हणणं असेल तर आम्ही तुम्हाला दाखवून देऊ काय काय बेकायदेशीर घडतंय।